morning. It is the 16th of January 2023 and we are here in Titawe, Radhanagari, which is in Kolhapur, and we are going to this school to conduct an awareness session on #Period Cup Cause All India Drive 2023. There are about 600 girls and we are going to do it in 2 batches back to back. Let's go! ते तुम्ही चड्डीला नाही लावू शकणार एक भोका करून. शिवून तुम्ही शिवून पण घेऊ शकता. तुम्हाला येत असेल तर तुम्ही पण शिवू शकता. काय नाही ह्याच्यात मल्टिपल लेयर्स ऑफ क्लॉथ म्हणजे कपडे आहेत, म्हणजे 1 2 3 4 लेयर्स आहेत आणि इथे मागे असं बटन लावलंय, मग ते हलणार नाही. पण फक्त याचा प्रॉब्लेम असं होतं, हे असं होत जातं की चालताना बसताना उठताना असं क्या बोलतो बरं जबरदस्त असं होत जातं. तर हे फिजिबल नाही तुम्हाला, बायका मुली सगळे पॅड्स वापरतात कारण खूप कन्व्हिनियंट आहे. यूज अँड थ्रो, राईट? यूज करा आणि थ्रो करा. किती लोक आहेत जे वॉश करतात? वॉश केलाय कधी पॅड? नाही, कोणतरी असेल बघायला, कोणतरी असेल ना सायंटिस्ट बघायला काय होते वॉश केलं तर. आईने सांगितलं असंच टाकू नको, वॉश करून टाक. कोण आहे ते केलंय कधी वॉश पॅड? काय हो की नाही? हो. काय होते? ओके, तुमचं कप इथे संपतो, कप ओके इथे संपतो आणि हा फक्त तुम्हाला ग्रीप साठी आहे. कशाला? कारण तिथे ओलं असतं ना, नॉर्मली तिथे ओलं असतं ना, तर ह्याला ग्रीप साठी तुम्हाला हा स्टेप दिलाय. त्याच्यावरती रिंग्स आहेत बघा, ग्रीप साठी आहे. ओके, कुठल्या कप मध्ये खूप लांब असते हा स्टेप. एक कप आहे कुठला तरी पिंकिश शेड मध्ये, तो पण आणि अजून पण वरती करणार उलटा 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 झाली खालती घ्यायची. तर तो स्टँड जरा मोठा आहे, तर ते तुम्ही कट पण करू शकता सिझरने. फुल कट नाही करायचा, थोडासा राहू द्यायचा. ओके, आता ह्याला फोल्ड करायची पद्धत आहे. आतमध्ये कसे जाणार, ते तुमचा योनी मार्गचा जो होल आहे तो आतमध्ये. ओके,
कप नाहीये आता कप आतमध्ये नाही टाकायचा आहे म्हणून तू कप इकडे कसला इकडे वरती किंवा ना टेबलच्या वरती इकडे इथे डायरेक्ट म्हणजे घालून डायरेक्ट उघडणार असं बॉम्ब नाहीये फुटणार नाही तुम्ही उडणार नाही असं ओके आतमध्ये गेलेलं ना ते उघडणार आणि कसं फिरवायचं त्याला थोडा फिरवायचा आणि किती आतमध्ये जाऊ शकते तर इथपर्यंत नाही त्याचा पुढे जाणार नाही सर्विस आहे ना पातळ एकदम पॅसेज त्याचा पुढे जाणारच नाही ओके आणि तुमचं रक्त सगळं इथे असतं गर्भाशयमध्ये तो रक्त ह्याचा डायरेक्ट आतमध्ये येणार कपमध्ये जमा होणार तर हे तुम्ही फोल्ड करून आत टाकलं उघडलं आणि मग फिरवायचं थोडंसं फिरवायचं फिरवत बसायचं काय करायचं आपल्याला ओके खेळ पक्षाला फिरवायचं कशाला कारण तुम्हाला त्याला लॉक करायचं आहे आतमध्ये ओके हे उघडलं थोडंसं फिरवलं की लॉक होतं एअरटाईट माहिती आहे तुम्हाला एअरटाईट तुम्हाला इथे असं थोडंसं बबल सारखं फिलिंग येणार की आतमध्ये काहीतरी बबल म्हणजे असं दिसणार नाही बबल सारखं हां आतमध्ये तुम्हाला फक्त फील होणार बबल सारखं काही मारू नका स्ट्रेच करायचं असं शोल्डर स्ट्रेट स्माइल कर रहे कैसा कैसा लग रहा है पैसा देके बिठाए I guess everyone will come. कोई नहीं बचेगा. हेलो इकडे आहे मी इकडे ओ उधर ही देख रहे जो छुपेंगे उनको इसको जबरदस्ती बिठाया है So now we are going to the other campus for the second session and we have a female rider. Oh, we reached already. या
I think the college, the campus is just getting constructed. Yeah. It's a new place, I suppose. Okay, so we are done with the second session as well, and now we will be heading towards lunch because we are really hungry. Until now we didn't realize, and uske baad we are going back to Bombay. Today we leave for Bombay. Bye. I didn't know what else to say. Bye guys, bye.
काय ग काय खाते कुठून आणलं घरातून घरात